नमस्कार सर्वांना, विलेज लाईफ विथ फार्मिंगमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण नवीन रेसिपी शिकणार आहोत, सोयाबीन चिली। तर चला पाहूया रेसिपी सोयाबीन चिली। येथे मी लाईटीची शेगडी घेतली आहे, त्यावर पाणी ठेवलं आहे सोयाबीन भिजून घेण्यासाठी। ते पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी हे पाणी ठेवलेलं आहे। त्यानंतर सोयाबीन चिली बनवण्यासाठी जे जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण पाहूया। पहिल्यांदा काय करायचे, आपल्याला सोयाबीन घ्यायचं आहे, आपल्याला जेवढे बनवायचे त्या पद्धतीनं ते घ्यायचं आहे। त्यानंतर हे असे कांद्याचे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत मी ह्या पद्धतीनं। त्यानंतर शिमला मिरचीची ह्या पद्धतीने तुकडे केलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे, तर तो अशा पद्धतीने त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर पावडर म्हणजेच मक्याचे पीठ घ्यायचं आहे ह्या पद्धतीने। आणि त्यानंतर 2-3 पॅकेट लागतात, हे असे आणले आहेत मी। डार्क सोया सॉस, पुन्हा रेड चिली सॉस, त्यानंतर ग्रीन चिली सॉस, अशा पद्धतीने हे पॉकेट आणायचे आहेत। तर प्रथम हे पाणी उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आणि यामध्ये सोयाबीन आपण 5-1 मिनटं टाकणार आहोत आणि थंड झालं की ते सोयाबीन आपण काढून घेणार आहोत। हे अशा पद्धतीने मी सोयाबीन टाकलेले आहेत आणि या ठिकाणी हे 5-1 मिनटं मी सोयाबीन यामध्ये ठेवलेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। अशा पद्धतीने मी हे सोयाबीन काढून घेतलेले आहेत। आता ते थंड झालेलीच आहेत, तर आपण त्यामधलं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे। पाणी काढून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। जर तुम्हाला सोयाबीन चिलीमध्ये सोयाबीन कुरकुरीत करायचे असतील चांगले, तर त्यामधलं पाणी निघणं खूप गरजेचं असतं। त्यासाठी आपण व्यवस्थित यामधलं पाणी व्यवस्थित काढून घेऊया। अशा पद्धतीने हे सोयाबीन थंड झाल्यानंतर आपण यामधलं व्यवस्थित पाणी काढून घेऊया, तरच ते चांगले कुरकुरीत होतात। तर पाणी ज्यावेळेस आपण ते काढतो ना, त्यावेळेस त्यांचा आकार किंवा शेप बदलेल असं आपल्याला काहीच करायचं नाही। ते शेप आहे तसंच राहिलं पाहिजे आणि पाणी तर निघलं पाहिजे त्यामधले, आणि एक व्यवस्थित काढायचं। जेवढं तुम्ही पाणी काढाल ना, तेवढं त्यांच्यामध्ये कुरकुरीतपणा येईल व्यवस्थित। हे बघा, अशा पद्धतीने। थोडासा या गोष्टीसाठी वेळ गेला तरी चालेल आपल्याला, पण रेसिपी स्वादिष्ट बनवायची असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाची मेथड हीच आहे यामध्ये। बाकी सर्व सोपं आहे, पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। अशा पद्धतीने सोयाबीनमधून मी पाणी सर्व काढून घेतलेलं आहे आणि हे असे चांगले व्यवस्थित पाणी काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर आणि मी सांगते तुम्हाला ते काय घटक टाकायचे। आणि हे बघा, एवढं पाणी निघलं, हे पाहू शकता तुम्ही त्यामधून। हे जर आपण व्यवस्थित पाणी काढून नाही घेतलं, याचा परिणाम काय होतं माहिती का? ज्यावेळेस आपण हे सोयाबीन तळायला जातो ना, त्यावेळेस हे सगळं पाणी ना त्या तेलामध्ये उतरतं आणि मग त्यामुळे ना तेलात जो व्यवस्थित तेल जेवढं हे सोयाबीन जेवढं फुलतं किंवा कडक होतं ना, ते सगळं ह्या पाण्यामुळे त्याचं प्रमाण कमी होतं। त्यामुळे सोयाबीन कडक करण्यासाठी आपल्याला हे ना व्यवस्थित आधी पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला सोयाबीनमध्ये काही घटक मिसळून ते तळायचं आहे। तर हे बघा, एवढं पाणी निघलेलं आहे अशा पद्धतीने। आता पुढे मी सांगतेच तुम्हाला यामध्ये काय काय टाकायचं आहे। यामध्ये मी टाकलेली आहे लाल तिखट पावडर, आपल्या प्रमाणानुसार टाकायचं। माझ्या मुलाला जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मी अर्धा चमच्याला थोडंसं काहीतरी यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे। त्यानंतर आपण टाकणार आहोत सोया सॉस। ओके, त्यानंतर सोया सॉस टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर पावडर। ते आपल्या अंदाजानुसार प्रमाणानुसार टाकायची आहे आणि व्यवस्थित त्यामध्ये ते मिक्स करायची सगळी कॉर्नफ्लॉवर पावडर।
यामध्ये त्यानंतर मी नॉर्मली थोडंसं मीठ टाकणार आहे. आपण आपल्या पद्धतीनं आपल्या प्रमाणानुसार टाकायचं. ऑलरेडी सॉसमध्ये मीठ असतंच, पण एक अजून छान चव वगैरे येण्यासाठी आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडरमुळे मीठ टाकणार आहे मी यामध्ये, ज्यामुळे छान एक छान व्यवस्थित चव लागेल त्याची. त्यानंतर हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत हे अशा पद्धतीने. जर आपल्याला असं वाटत असेल की यामध्ये अजून थोडंसं असं पाणी वगैरे किंवा ओलसरपणा असेल तर अजून कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायची आहे. हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण जेवढं स्मॅश होईल म्हणजे जेवढे मिक्स होईल ना कॉर्नफ्लॉवर पावडर, जेवढे ते असे सुके सुके होतील ना तोपर्यंत ते व्यवस्थित हलक्या हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर पावडर मिक्स केलेली आहे. आता आपण हे तळून घेऊया. हे तळण्यासाठी रेडी आहेत. तर त्यासाठी तेल गरम करूया. अशा पद्धतीने आपलं तेल इथे गरम झालेलं आहे तळण्यासाठी. तर आपण यामध्ये सोयाबीन तळून घेऊया. हे सोयाबीन तळताना कमी गॅसवर किंवा कमी समजा शेगडी असेल तर कमी फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने फुललेत बघा किती छान. हे अशा पद्धतीने आपले सोयाबीन तळून झालेले आहेत. थोड्या वेळ हे आपण असेच ठेवूया. त्यामुळे काय होईल त्यामध्ये ना थोडासा जरा सॉफ्टपणा येईल आणि थोडासा म्हणजे सॉफ्टपणा नाही सॉरी थोडासा कडकपणा येईल. त्यामुळे हे थोड्या वेळ असेच ठेवूया म्हणजे ते आपोआप कडक होतील. आपल्याला जर यापेक्षा आपण बनवतो त्यापेक्षा अजून कडकपणा पाहिजे असेल तर काय करायचं, सोयाबीन चिली करायच्या आधी काय करायचं, समजा आपल्याला सोयाबीन चिली संध्याकाळी करायची तर आपण काय करायचं, ह्या पद्धतीने आपण सोयाबीनला तळून डब्यामध्ये भरून ठेवायचे. त्यामुळे ते अजून त्यामध्ये कडकपणा येतो. तर अशा पद्धतीने आपण 5-1 मिनटं हे असेच ठेवूया. 5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान कडकपणा आलेला आहे त्यामध्ये. हे पहा, कढई घेतलेली आहे आपण आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. तर आपण बाकीचं साहित्य सर्व त्यामध्ये मिक्स करूया म्हणजे एकत्र करून व्यवस्थित सोयाबीन चिली बनवूया. तर पहिल्यांदा काय करायचे, तेल गरम झाल्यानंतर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तुकडे केलेले लसूण टाकूया आणि व्यवस्थित लसूण परतून घेऊया. हे लसणाचे तुकडे व्यवस्थित परतून घेऊया. लसणाचे तुकडे टाकल्यानंतर जास्त वेळ ते लगेच जास्त वेळ परतत नाही राहायचं. लगेच कांदा टाकायचा नाही तर ते जळतात लसणाचे तुकडे. त्यामुळे लगेच कांदा टाकून देऊया आणि आता व्यवस्थित परतून घेऊया सर्व. कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया हे शिमला मिरचीचे काप. हे सर्व जे साहित्य आहे ते आपण 5-1 मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. जास्त पण त्यांना मऊसर करायचं नाही, नाहीतर मग जी खाण्याला मजा येते ना ती निघून जाते. त्यामुळे थोडंसं हे कच्चं ठेवलं राहिलं थोडंसं तरी चालेल. ठीक आहे, हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोयाबीन टाकूया. हे सर्व परतून झालेलं आहे. यावर टाकूया आता आपण रेड चिली सॉस. तो आपल्या अंदाजानुसार 1 ते 1.5 चमचा टाकायचा आहे व्यवस्थित. हे सॉस काही जास्त तिखट नसतात.
त्यामुळे आपल्या प्रमाणानुसार टाकायचं. हे आहे ग्रीन चिली सॉस, तो पण टाकूया. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे सोया सॉस. या सॉसशिवाय तर रेड चिली होऊ शकत नाही. ठीक आहे. हे व्यवस्थित आता मिश्रण एकत्र करून घेऊया. आणि त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर पावडर मिक्स केलेलं त्यामध्ये पाणी, हे पाहू शकता, ही कॉर्नफ्लॉवर पावडर मी यामध्ये मिक्स केलेली आहे. आता ते आपण त्यामध्ये टाकूया. तुम्हाला जसं पाहिजे, घट्ट, सुकं, पातळ, त्या पद्धतीने तुम्ही ते पाणी मिक्स करू शकता. अशा पद्धतीने आपली सोयाबीन चिली तयार आहे. माझ्या मुलाला हे जे आहे ते सुकं ऐवजी त्याला असं घट्ट आवडतं खायला. त्यामुळे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर पावडरचं पाणी टाकून ही अशा पद्धतीने सोयाबीन चिली केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने आवडीनुसार, तुम्हाला सुकं आवडत असेल तर कॉर्नफ्लॉवर पावडरचं नॉर्मली पाणी टाकू शकता. अशा पद्धतीने सोयाबीन चिली आपण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली सोयाबीन चिली, कुरकुरीत अशी सोयाबीन चिली रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर विलेज लाईफ विथ फार्मिंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्यू.